आयुष्य भारी वाटलं रे, भारी वाटलं. कितके वर्षांनी मला भेटलो आम्ही. आणि मला ट्रिपचे कितके प्लॅन कॅन्सल झाले. आता व्हायचे आहे. मी काय म्हणतो, आंबोलेक तरी जाऊन येऊया. नक्कीच जाऊया. फक्त काय 500 रुपये खर्च येतो रे, जास्त नाही. समजलं मग बरोबर. आता काय आपण जरा ह्या करून ऍडजस्ट करूया. काय झालं रे बायले काय सांगा म्हणजे बडबडता येते. जाऊया जाऊया आपण नक्की जाऊया. काय रे बाबा. पोटात जरासा ऍसिडिटी झाल्यासारखे वाटतं. मी जाऊन येते, नंतर बघूया. हा मेल्यांचो पैशांचो विषय काढलो ना की असो रे, कंटाळ होईल. माझी बर्थडे पार्टी पेंटिंग मी तरी पैसे देणार असते ना. हॅलो. अगं तुझा प्रत्येक वेळेचा असा मित्रांका काय आम्ही टाइम द्यायचो नाकाला फिरायला जाऊचा, आंबोलीक जाऊचा म्हणतो. बरं वाटलं रे जरा इनो पिल्यावर. खरंच 30 सेकंदात आराम. खरंच सांगते तुला. पैशांचो विषय